नमस्कार, मी अर्चना दिहारे. वेलकम टू पालकांची शाळा, ज्यात आपण शिकतोय की मुलांना एक योग्य व्यक्तिमत्व कसं द्यायचं, ज्यात मुलांना कसं घडवायचं ते शिकण्याबरोबरच मुलांना समजून कसं घ्यायचं हेही शिकल्या जाईल. मुलांना एक योग्य व्यक्तिमत्व कसं द्यायचं. आपण जेव्हा पॅरेंट झालो तेव्हा आपल्याला खूप सजेशन आले, व्हॉट टू फीड, हाऊ टू बिहेव, व्हॉट टू टीच. पण कोणीच हे सांगितलं नाही की आपण आपल्या मुलांशी कसं वागायचं, त्यांच्याशी प्रेमाचं नातं कसं बनवायचं, त्यांना शिवाजी महाराजांसारखं, राणी लक्ष्मीबाईसारखं, जिजामातेसारखं किंवा अहिल्यामातेसारखं एक कणखर व्यक्तिमत्व कसं द्यायचं. या 5Gच्या जनरेशनमध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व कसं घडवायचं, आपण हे सगळं जाणून घेऊया पालकांच्या शाळेमध्ये. जीवनात एक वेळ अशी आली ज्यावेळी मला विचार करायला भाग पडलं की ॲज अ मदर मी माझ्या मुलीला काही एक योग्य व्यक्तिमत्व घडवण्यासाठी जे काही संस्कार देत आहे ते काय इनफ आहे. या 5Gच्या जनरेशनमध्ये एक आपलं वेगळं व्यक्तिमत्व माझं चाइल्ड बनवू शकेल का. मुघलांच्या काळातील त्यावेळीची गरज ओळखून जिजामातेने शिवाजी महाराजांना घडवलं, तर या 5Gच्या जनरेशनमध्ये मी माझ्या मुलीला कसं घडवायला पाहिजे. कॅन आय डू इनफ फॉर माय चाइल्ड, हा प्रश्न मला नेहमी पडायचा. आणि तेव्हा लक्षात आलं की प्रॉब्लेम हा आपल्या बाळात नाही तर आपल्या अवेअरनेसमध्ये आहे. आणि तिथून प्रवास झाला पॅरेंटिंग शिकण्याचा. आणि त्यावेळेलाच मला लक्षात आलं की पॅरेंटिंग इज नॉट ऑल अबाउट कंट्रोलिंग युअर चाइल्ड, इट्स ऑल अबाउट टू अंडरस्टँड देम. जेव्हा मी ही अवेअरनेस माझ्यात आली तेव्हा मला मिळालं मोर पीस, मोर हॅपीनेस, मोर लव. आणि तेव्हाच ठरवलं ही चेंज, ही अवेअरनेस प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवायचं. पालकांची शाळा ही मुलांसाठीची शाळा नाही तर ही पालकांसाठीची शाळा आहे, ज्यात आपण शिकणार आहोत मुलांना प्रेमाने वाढवायचं, प्रेशरनी नाही. प्रत्येक मूल हे वेगळं असतं. त्यांची इमोशनल इंटेलिजन्स, त्यांची नॅचरल इंटेलिजन्स, प्रत्येक मूल हे वेगळं असतं. इमोशनल पॅटर्न, त्यांची थिंकिंग स्टाईल ही वेगळी असते. थ्रू DMIT टेस्ट, पॅरेंटिंग सेशन्स आणि इमोशनल अवेअरनेसच्या थ्रू आपण पालकांना त्यांच्या मुलांच्या खऱ्या पोटेन्शियलशी कनेक्ट करत असतो. आपण आपल्या मुलांना बेस्ट एज्युकेशन तर देतो, पण आपण त्यांच्याशी बेस्ट कनेक्शन देण्याचं, बेस्ट कनेक्शन जोडण्याचं विसरत असतो. रिमेंबर, calm parent create a calm child, confident child. A mindful parents create a meaningful generation. जर आपण अवेअर आणि रिस्पेक्टफुल राहिलो तर आपल्या मुलांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन नक्कीच होईल, ज्यात त्यांना अनकंडिशनल लव मिळतं. तर चला पालकांच्या शाळेसोबत आपण एक ब्लिसफुल जर्नी सुरू करूयात सेल्फ अवेअरनेस आणि ब्लिसफुल पॅरेंटिंगचा नवा प्रवास. आपण एक अशी पिढी घडवूयात जी इमोशनली स्ट्रॉंग असेल, कॉन्फिडंट असेल, हॅपी असेल, सक्सेसफुल असेल. जर हा मेसेज तुमच्या मनाला भिडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्या प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवा ज्यांना या ब्लिसफुल पॅरेंटिंगची गरज आहे. थँक्यू सो मच फॉर बीइंग हिअर. लेट्स ग्रो टुगेदर ॲज अवेअर लविंग पॅरेंट, बिकॉज व्हेन parent learn, create a blissful children. Thank you.